आणि आता आपण बघूयात वारी संदर्भातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यातून मार्गस्थ झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील भंडी शेगावमधील मुक्काम उरकून आजचा मुक्काम हा वाखरी या ठिकाणी असणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील दुसरं उभं रिंगण आणि चौथं गोल रिंगण बाजीराव विहीर वाखरी या ठिकाणी होणार आहे. तर संत ज्ञानेश्वरांच्या पालखीमध्ये पंखा मानकऱ्यांचं महत्त्व आहे आणि ज्यावेळेस पालखी तळावरून हलते तेव्हा पंखा मानकरी पालखीला वारा घालण्यासाठी असतो. पंखा मानकरी हा अनिल हेंद्रे यांनी पंखा मानकरीची परंपरा अनेक वर्षांपासून जोपासलेली आहे आणि याच पंखा मानकऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी. ज्यावेळेस एका तळावरती दुसऱ्या तळावरती देव मुक्कामी जातात त्यावेळेस समाज आरती होते. या समाज आरतीला माऊलींना चांदीच्या पंख्याने वारा घालण्याची सेवा आहे ही. 1925 सालापर्यंत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा सासवड कापूर रोड शिरवड लोणंद हा असा मजल दर मजल करत जात होता. कारण की त्यावेळेस नेरा नदीवर कुठल्याही प्रकारची पुलाची याची व्यवस्था नव्हती. नेरा नदीवरचा जो पूल आहे तो 1926 साली वाल्हेकरांनी स्वखर्चाने बांधून दिला. पण हा चांदीचा पंखा आहे त्यावरती मोर आहेत नेमकं हे काय? हा माऊली ज्यावेळेस समाज आरतीच्या वेळेस समाज आरतीला विसावली जाते त्यावेळेस काही ठराविक जणांना तिथं उभं राहण्याच्या अधिकार आहेत. त्यामध्ये समोर शेतोडे सरकार असतील, वास्कर असतील, आरफोडकर असतील आणि माऊलीच्या शेजारी वाल्हेकरांनी तो चांदीच्या पंख्याने वारं घालण्याची ही सेवा आहे. ही 1926 पासून चालत आलेली ही सेवा आहे आणि ती आज सगळ्यात विनाखंड ही चालू आहे. की माझ्या साडोंच्या बरोबर मला माऊलींची सेवा करायला मिळते हे मी परमेश्वराचे आभार मानतो. रामकृष्ण हरी. नक्की आपण पाहिलं तर हे पंख्याचे मानकरी आहेत आणि या पंख्याचा जो काही इतिहास आहे तो सांगण्याचा प्रयत्न अतुल महाराज वाल्हेकर यांनी केला आहे. कॅमेरामन आदर्श खटकेसर, सागरावर साम टी व्ही, बंडी शेगाव. वारकरी संस्थांची बाल वालकरी ही पालखी भजन म्हणत मैदानी खेळ खेळली आहे. पावले खेळण्याची परंपरा या वारकऱ्यांमध्ये असते आणि हीच परंपरा हे बाल वारकरी जपत आहेत. बाल वारकऱ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी. सध्या पालखी तळावरती भजन म्हणतात आणि सर्व वारकऱ्यांना आकर्षित करतात. काय वाटतं वारी? एकदम आनंद वाटतो मनाला असं वारीत आल्यावर. कुठलं भजन म्हण? राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा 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 कृष्ण. आपण जर पाहिलं तर एकच ठेका आणि एकाच तालावरती हे सर्व जे विद्यार्थी आहेत ते सर्वांना आकर्षित करतात. त्याचबरोबर एक वेगळी ओढ आवड या सर्व विद्यार्थ्यांमुळे या वारकऱ्यांना निर्माण होती. कॅमेरामन आदर्श कटकेसर, सागरावाड, साम टी व्ही, बंडी शेगाव. तर राज्यासह देशभरातील नागरिकांना पंढरपूरच्या वारीचं आकर्षण असतं. कमल शर्मा या मध्य प्रदेशवरून दरवर्षी आषाढी वारीच्या दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी येत असतात आणि त्यांनी आकर्षक अशी एक टोपली तयार केलेली आहे. ही टोपली जी आहे ती सध्या सर्वांचंच लक्ष वेधते. या टोपलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम महाराज यांचे छोटछोटे पुतळे आहेत. कमल शर्मा यांच्या वारी संदर्भातील भावना जाणून घेतलेल्या आहेत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी. मला आवड आहे आणि हे मी घरीच बनवलं. आता माझी नवीन सूनबाई आल्या तर आम्ही दोन्ही मिळून हे बनवलं आहे आणि हे माझं चौथं वर्ष आहे. पण कसं सुचलंय सगळं घ्यायचं? बस आलं असं की काहीतरी वेगळं करावं माऊलीसाठी म्हणून केलं.
इतर कोणी काही लग्नासाठी करतात, अजून काही प्रोग्राम असले तर करतात, पण असं वाटलं की काहीतरी देवासाठी पण करावं। हे टोकरी ह्याच वर्षी? नाही, हे माझं तिसरं वर्ष आहे टोकरीचं। मागच्या वर्षी थोडी वेगळी होती, या वर्षी थोडी वेगळी आहे। हा म्हणजे काय संदेश? मला हे संदेश द्यायचा आहे की सर्व आपण एकच आहोत आणि माऊली म्हणून सगळ्यांना उच्चारलं जाते, कोणी मी तुझा भेदभाव नसतो आणि बस हेच आहे। नक्की आपण जर पाहिलं तर एक वेगळं महत्त्व या वारीचं आहे आणि मध्य प्रदेशवरून गेल्या 4 वर्षापासून त्या या वारीत सहभागी होतात। कॅमेरामन आदर्श कटकेसह सागर आवड साम टी व्ही दस्तूर पाटील।